नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत। महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीला आपण पाहणार आहोत। महाराष्ट्रातील सीमा समन्वयक मंत्र्यांना महाराष्ट्र एकीकरण समितीनं बेळगावात येण्याचं निमंत्रण दिलंय। बेळगावात भेट देऊन इथल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याची मागणी एकीकरण समितीनं केलेली आहे। चंद्रकांत पाटील आणि शंभुराज देसाई यांना हे निमंत्रण दिलं गेलंय। महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावाद पेटलेला असताना मंत्री कर्नाटक मध्ये जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल। अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत। ज्ञानेश्वर साळुखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या। ज्ञानेश्वर, बेळगावात या आणि समस्या जाणून घ्या अशा आशयाचं निमंत्रण महाराष्ट्र एकीकरण समितीनं मंत्र्यांना दिलेलं आहे, काय सांगता येईल या सगळ्याबद्दल? जिनके आपल्याला माहित आहे की कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी बेसाल वक्तव्य केल्यामुळे सीमा भागामध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे। दोन्ही बाजूने आहे ते ऍक्शन रिएक्शन होताना आपल्याला पाहायला मिळत, राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे। आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र सरकारने जे नियुक्त केलेले सीमा समन्वय मंत्री आहेत, या दोघांनीही बेळगावमध्ये यावं आणि सीमा प्रश्नाच्या समस्या जाणून घ्यावा, तिथल्या न्यायालयीन लढा जो आहे तो जाणून घ्यावा, अशा पद्धतीची अपेक्षा इथे महाराष्ट्र एकीकरण समितीने केलेली आहे। आणि त्या अनुषंगाने दोन्ही सीमा समन्वयक मंत्र्यांना या संदर्भातलं निमंत्रण त्यांनी दिलेलं आहे आणि या निमंत्रणानुसार बेळगावमध्ये येण्याचं हे निमंत्रण आहे। आणि या निमंत्रणाच्या माध्यमातून हा सगळा प्रश्न आहे ते त्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न आहे ते महाराष्ट्र एकीकरण समितीचा आहे। खरं तर महाराष्ट्र एकीकरण समितीनं चंद्रकांत पाटील आणि शंभुराज देसाई या दोघांनाही या संदर्भातलं निमंत्रण दिलेलं आहे आणि हे निमंत्रण स्वीकारणार का हे दोन मंत्री आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ते बेळगावमध्ये जाऊन सीमावासियांच्या समस्या जाणून घेणार का हेच पाहणं महत्वाचं असणार आहे। कारण सध्या या सगळ्या परिसरामध्ये तणावाची परिस्थिती आहे आणि या सगळ्या तणावाच्या परिस्थितीमध्येच हे महाराष्ट्र एकीकरण समितीनं हे निमंत्रण दिलेलं आहे आणि हे निमंत्रण आता हे दोन्ही मंत्री स्वीकारणार का हेच पाहणं आता महत्वाचं असणार आहे। बर, अजिंक्य, ज्ञानेश्वर, धन्यवाद, सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल। पुढच्या आणखीन एक ब्रेकिंग न्यूज राज्यात।